सर्वांना गुड मॉर्निंग. माझी मॉर्निंग रुटीन तर चालूच असते. आता बघा आपले जे गेस्ट आले होते परवा 2 दिवस त्यांचं राहणं होतं आणि आता त्यांचं चेकआउट होतं, तर त्यांना ड्रॉप करायला आलो होतो रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. आता मी चाललो आहे तुरटी घ्यायला. तुरटी म्हणजे ॲलम किंवा फिटकरी आपण हिंदीमध्ये म्हणतो ना, कारण आपल्या ड्रममध्ये जो पाणी आहे ना, सुरुवातीचा जो पाणी आपण सोडतो तो थोडाकडचा मडी असतो ना, तर मला ते ट्रायल करायचं आहे फिटकरीने आपलं पाणी किती साफ होतं ते. चला, तर बघा मी घरी आलो आहे आणि इथे बघा हा पाणी दिसतोय, एवढा काय क्लिअर वाटत नाही ना, तर आपण इकडे ॲलम म्हणजे फिटकरी किंवा आपण तुरटी म्हणतो ना, ती आपण टाकू याच्यात. आणि आता ह्याला थोडंसं सेटल व्हायला देऊया. 3-4 तास तरी ह्याला सेटल व्हायला द्यायचं आणि मग आपण डिफरन्स बघूया जरा ह्याच्यात. की आता पाणीमध्ये टाकलं ना आपण तुरटी, तर पाणीचा कलर बघूया थोड्या वेळाने. बघू शकतो. हे बघा, हे नवीन कालच लावलं आम्ही. हे आपल्याला तिकडे लावायचं वजन आहे. तर चला आता बघूया मम्मी काय करते. काय करतेस? ॲपल कापते. सकाळ सकाळचा ॲपल. सकाळचा ॲपल. आणि आता आपल्याकडे किती जण राहायला सांग, आता किती जणांची बुकिंग आहे? 3 जणांची. म्हणजे आता येणार आहेत सध्यापुरती तरी. आता सकाळी 9:30 ते 12-1 पर्यंत कोणच नाही आहे. 1 वाजता येणार आहे आणि त्यांना जेवण आपण बनवणार. काय जेवण बनवणार ते आपण दाखवूया. तर आता बघा परत मी वरती आलो. आता कसं आपलं सिल्वर रूमचं चेकआउट झालेलं आहे, तर आपण आता सिल्वर रूममध्ये जाऊया. आणि इकडे बघू शकता, इकडे जर तुम्हाला थोडासा आवाज येत असेल तर ते आपण खाली पंप चालू केला आहे ना, तर आपल्याला त्याचा आवाज येतो आहे. आपण पाठी खोलून दाखवतो तुम्हाला, पाठचं पण दाखवतो. आणि इकडे सर्व टॉवेल आणि सर्व आपल्याला धुवायला लागतील. ओके, तर किचन स्लॅबचा आपला असा फायदा असतो की आपण काही आपलं जे खाण्यापिण्याचे सामान आहे ते आपण इकडे ठेवू शकतो. त्याच्यासोबतच आता हे सर्व आपल्याला धुवायला घ्यायचं आहे. आपले 3 मेंबर्स होते, 1, 2, 3 टॉवेल आणि सर्व बेडशीट, पिलो कवर आपल्याला सर्वच काढायचे ते. कधी कधी काय होतं की झाडांना पाणी घालायला पण आपण विसरतो, कारण मी वरती आलोच नव्हतो, कारण वरती पाणी घालायला वेळच नाही मिळाला. आणि 1-2 दिवस पण जर आपण गॅप केला आणि पाणी पण तुम्हाला मी सांगितलं होतं बॉटल्समध्ये जे उरलेलं असेल ना तेच आपण टाकतो. बघा, 1 दिवस पण पाणी नाही मिळालं तर कसं ड्राय झालं बघा. आणि इथे सुद्धा. आणि आज पण तुम्ही बघू शकता ऊन जरासुद्धा आज वाटत नाही आहे. आणि क्लाउड्स बघू शकता एकदम किती छान वाटतात आहेत. आपलं ब्लँकेट, आता आपण ब्लँकेटसुद्धा धुवायला टाकणार आहे आणि सर्वच बेडशीट, पिलो कवर, म्हणजे A to Z जेवढे वस्तू वापरले जातात, जेवढे आपले कपडे वापरले जातात, सर्व आम्ही धुवायला टाकतो. त्यासोबतच जे बॉटल्स राहिलेले असतात तिथं बघा अजून एक काम सुरू झालंय परत नवीन. मम्मी, हे होल कशाला मारला सांग? हा मम्मी, हे होल कशाला मारला? इकडे काय काम चालू आहे आता? कॅमेरा बसवतोय ना. CCTV कॅमेरा. कॅमेरा म्हणजे सर्वीकडे बाहेरून. हा, तेवढा मोठा होल पडलाय ना. म्हणजे ते वायरिंग येणार ना आता आतमध्ये. हे काय केलं तू? हे कोलंबीचा रसा बनवायचा आहे ना, त्याच्यासाठी वाटप तयार केलं. कांदा खोबऱ्याचं भाजून घेतलं. तर इकडे आपल्याकडे आज आहे सुरमई थाली. वा, सुरमईचा पीस एकदम मोठा आहे ना. तुझा हात बाजूला ठेवायचा. ओके, सुरमई कशी? एवढा आहे. हां,
आणि कोलंबी कोलंबी. आणि बोंबील. बोंबील. तुला एक सांगू मम्मी, हे मॅरिनेट करणं आणि मसाले व्यवस्थित टाकणं खूप गरजेचं असतं. तेच कर मी. आणि अजून एक सर्वात इम्पॉर्टंट असं माहिती आहे का, हे मासा ना गरम गरम समोर गेला पाहिजे. बरोबर. मी पण मम्मी 2-3 रेस्टॉरंटमध्ये फिरलो ना फिशच्या, तर एक म्हणजे एकीकडे नाही कधी कधी एवढी सुंदर चव असते ना, एकदम छान, असं वाटतं की परत परत जावं. पण कोणकोणत्या रेस्टॉरंटला ना मम्मी ते पीस थंड झालं ना त्याला चवच येत नाही. असं वाटतं आपण काय खातो, फक्त नावासाठी ते सुरमई खातो असं. आपण कसं कोकम लावतो ना, तसे काय माणसं कोकम लावत नाही, पिळून मोकळे होतात. हा, कोकम जर लावलात ना तुम्ही तर ते एक फिशची ना जरा चव एनहॅन्स होते. आणि कोकम पण कोणत्या क्वालिटीचा घ्यायचा तो पण माहिती पाहिजे. 2 फुटीचा घ्यायचा का 4 फुटीचा घ्यायचा, बरोबर ना? बरोबर. आणि ह्याला आता काय, हे पण मॅरिनेट करून ठेवते. आणि इथे आपलं वाटप होत आहे का नाही, इथे काय आपलं ओके. तुम्ही विचारत होता तर आम्ही वरती कशाला आलो परत, तर आम्हाला एक AC गोल्डन रूमची एक रिक्वायरमेंट आली. आपल्याच व्हिडिओ बघून आपले गेस्ट रत्नागिरीत फिरत होते, तसे बोलले 1 दिवसासाठी आपण राहूया. आता बाहेरची सीटिंग अरेंजमेंट पण थोडीशी चेंज करूया. आणि एक CCTV कॅमेरा इकडे बसतो आहे आणि बाकी सर्व खाली बसतात आहे. आणि मला सर्वांना सांगायचं आहे की जर तुम्ही बुकिंग करताय, अर्जंट बुकिंग करताय, तरी पण तेच रूल अप्लाय होतात. ओन्ली फॅमिली मेंबर्स आणि ओन्ली मॅरिड कपल्स अलाउड आहेत. रेदर तुम्ही अलाउड नाही करणार मी, तर हे 2 नियम तुम्ही लक्षात ठेवा. आणि नो स्मोकिंग, नो अल्कोहोल हे पण लक्षात ठेवा. तर परत तुम्हाला आपला गोल्डन रूम दाखवूया, जो सर्वात आपल्या होमस्टेचा सर्वात बेस्ट रूम आहे. आणि सर्व झुंबर आणि लाईट्स लावल्यावरती बघा किती सुंदर वाटतो. आणि आम्ही AC सुद्धा लावलेला आहे. आम्हाला जर माहिती असेल ना की तुम्ही येणार आहे आणि जर तुम्ही मला करंट लोकेशन पाठवला, तुम्ही जेव्हा जवळ याल ना तेव्हा मी तुमच्यासाठी AC ऑन करून पण ठेवेल, म्हणजे कसं तुम्हाला आल्या आल्या थंड वाटेल, बरोबर ना मी? आणि इकडे क्लिनिंग बिनिंग आमची चालूच असते. या काकी बाहेर आणि आतमध्ये फरक आहे नका लावते, या पटकन आतमध्ये या. आणि तुम्हाला पण एक सांगतो, जर तुम्ही कधी AC रूम घेताय ना तर लगेच दरवाजा बंद करायचा, म्हणजे कसं इकडे थंड आहे ना काकी, आणि बाहेर काकी आता काकी तिकडेच उभे राहतील आता इकडे ना बाहेर ना. हे आमचं डस्टबिन बॅग बदलणं, तुम्ही आल्यावरती लादी झाडू मारणं, लादी पुसणं, सर्व आम्ही एकदम व्यवस्थित एकदम क्लिअर देतो. आणि बघा हे पण सर्व आता मीच पुसून काढलं बघा, हे सर्व पण आम्ही एकदम व्यवस्थित पुसून देतो. हे पण पुसून देतो. आणि सर्व शेल्फ, केटल, तिकडे ते चहापत्तीचं राहिलं ना ठेवायचं. आधी आता ते तळू नका काकी, ते राहू दे आता. आता सर्व वेज करायला लागेल. तुला चालते एक तुकडी नको मला लेट होईल, नको त्यांना वाढवायला मला नको वाढवलं. तिकडे आपली सुरमई थाली रेडी आहे ना. सुरमई आणि बोंबील दिलेलं आहे. वा एकदम छान. आणि कोलंबी आहे ना. आणि चमचा द्यायचा राहिला आहे. तर परत गोल्डन रूमसाठी अर्जंट बुकिंग आली आहे आणि आतमध्ये 3 व्हेज थाली बनते आहे. बुकिंग तुम्ही व्हॉट्सॲपवरती अवेलेबल डेट्स असतात ना, ते डेट्स बघून पण तुम्ही बुकिंग करू शकता. फक्त परत ते सांगतो की ओन्ली फॅमिली, ओन्ली मॅरिड कपल्स, नो स्मोकिंग, नो अल्कोहोल ते. आणि जेवणाचं पण तुम्ही जर अगोदर सांगितलं तर बरं होईल. आणि आता काय बनतंय, आळूवडी तळायची आहे. व्हेज थाली आहे ना 3. जे गोल्डमध्ये आले त्यांनी 3 व्हेज थाली मागितली आहेत. त्यासोबतच दाखवायचं बघा, इकडे सर्व पट्टी मारलेली दिसते, पट्टी. आणि इकडे होल. तर सर्व वायफाय बोलतोय, सर्व CCTVचा आपला सेटअप आपण इकडे करणार आहे. आणि वायरी इकडून आतमध्ये घेणार आहे. आणि ही आपली वायफायची वायर आलेली आहे आतमध्ये. पट्टी मारायचं काम झालं बघा, सर्व दिसतात ते पट्ट्या मारलेले आतून सर्व व्यवस्थित. म्हणजे बोर झाली, बोर नंतर जे इम्पॉर्टंट आहे ते सर्व आपण करून घेतो, बरोबर ना बबू? आता बबूला बघणार आपण CCTVमध्ये. आणि व्हेज थालीमध्ये आज काय बनलं मी? टोमॅटो, बटाटा, आमरस, मटकीची भाजी ना, आपलं आलूवडी, तेंड्याची भाजी, वरण, भात, सॅलड, लोणचं, बरोबर ना? एक ताटवरती गेला ना. तर आज पण सर्व गडबडच होती. आणि पाहून आपल्याकडे आलाय. कुठे? खुर्चीवर. अरे ही कोण आली आहे? होय, झोपली आहे, झोपू दे. हां, तर आज गडबड होती ना. आज बुकिंग फक्त ग्राउंड फ्लोअरची होती, पण गोल्डनमध्ये अर्जंटमध्ये आले आणि जेवले पण, म्हणजे जेवण पण पाहिजे झालं त्यांना.
आणि एक्स्ट्रा जसं आता सर्वच म्हणजे बोलतात ना एवढी गडबड झाली की एक्स्ट्रा पण काय म्हणजे सर्व दाखवू नाही शकत. माणसं जेवतात पण आणि काय आवडलं की अजून पण घेतात. जसं आमरस घेतात, आमरसची बाटल्या नेतात, कधी कधी दाखवायला मिळत नाही. तर तुम्ही पण येत असाल तर. आणि हां, उद्याच्यांनी पुरणपोळी सांगितली आहे आणि परवाच्यांनी 2 दिवस नंतर जाणार ना, 3 दिवसाचा स्टे आहे नंतर जाणार, त्यांनी पण पुरणपोळी सांगितलं. तर तुम्ही पण यायच्या अगोदर तर सांगितलं तर बरं होईल. आणि जेवणाचं पण शेड्यूल जर आम्हाला सांगितलं ना तर तुम्हाला जे हवं ते मिळेल. बरोबर ना? हा एक बेनिफिट असतो अगोदर सांगायचा. आणि असं पण तुम्ही मध्ये जेवल्याच्या नंतर नाही, कधीतरी असं नाश्ता आणि जेवणाच्या मध्ये फ्रूट्स खात राहा, असे चांगले चांगले हेल्दी. हे डाळिंब आहे. हां, आणि जेवढं जमलं तेवढं आम्ही ब्लॉगिंग करू शकलो. CCTVचं पण काम उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल. एक एक स्टेप मी घेतो. मी जसं मी तुम्हाला सांगितलं तर वर्षभर रोलिंग होणार पैसे, इतकेच सर्व इन्व्हेस्टमेंट होणार. आणि अजून पण काय सजेशन्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही सर्व अप्लाय करू. आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. तसं आता हाफ डे झाला आहे, अजून हाफ डेच्या नंतर व्हायचं आहे, ते आम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करू. बाय बाय.